आई मला रोज सांगायची, गाडी चालवतोय हेल्मेट घालत जा. पण मी आईचं कधीच ऐकलं नाही. गाडी चालवताना मला माझ्या सुरक्षेचं कधीच लक्ष नसायचं. कायम पूर्ण निष्काळजीपणाने मी गाडी चालवायचो. मला स्टाईल मारायची होती. हेल्मेटने केस खराब व्हायचेत माझी मान दुखायची. फोनवर बोलायला नाही भेटायचं आणि वाटेत कोणी ओळखायचं पण नाही. अशी कितीतरी हेल्मेट न घालण्याची कारणं माझ्याकडे होती. पण वाटलं नव्हतं की आयुष्य एवढी मोठी कलाटणी घेईल. उशीर होतोय. बस. आणि हेल्मेट कुठे? अरे आज हेल्मेट लागणारच. वाटेत पोलीस भेटले तर काय करायचं? त्यापेक्षा घेऊन ये जा. नाही रे, कोण नसतं. कशाला उगाच हेल्मेट घे? वजन कोण सांभाळणार ते? हे ना तू उगाच फाईन कशाला? पोलीस भेटले तर घालायचं, नाहीतर मी मागे पकडतो. हा मग ठीक आहे, तसं करूया. हा आई, हेल्मेट कुठे ग माझं? हेल्मेट रोज आठवण करते ना तुला. आज कशी काय आठवण झाली? अगं आज जरा लांब जायचंय. वाटेत पोलीस वगैरे भेटला तर फाईन कोण भरणार? 100 रुपये उगाच माझे फुकट. सांग ना कुठे आहे? वापरत नाही काय नाही, असेल बघ त्या कोपऱ्यात. अगं हे बघ. धर, घेऊन बस. थांब. ट्रॅफिक पोलीस. हेल्मेट घाल. घाल दर. हेल्मेट डोक्याला नको आहे. आता बस. चल बाय. लवकर जा.
डॉक्टर साहेब माझ्या मुलं काय झालं माझ्या मुलं सर वाचेल ना तो काय झालं माझ्या मुलाला हे बघा केस सिरियसच आहे कारण मार डोक्याला लागलाय जर तुमच्या मुलाने हेल्मेट घातलं असतं तर तो कदाचित एवढा जखमी झाला नसता आता त्याला रिकवर व्हायला थोडा वेळ लागतो डॉक्टर साहेब त्याची आई पण म्हणायची अरे हेल्मेट हातात नको घालू डोक्याला घाल आणि त्याच्यामुळेच मला वाटतं अभ्यास झाला साहेब माझा मुलगा वाचेल ना हो माझ्या पोरानं हेल्मेट घातलं असतं तर वाचलं असतं पोरगं वाचलं असतं आज दुसरं ऑपरेशन. डोक्याला 14 टाके आणि 3 महिने 21 दिवस झाले.